गुड मॉर्निंग स्टूडेंट, मी रवी सर, श्री चौंडेश्वरी सायन्स अकॅडमी इचलकरंजी। विद्यार्थी मित्रों, आपण बायोमॉलिक्यूल लेक्चर नंबर 3 मध्ये पोहोचलेलो आहोत। टॉपिक नेम आज बायोमॉलिक्यूल लेक्चर नंबर 3 मध्ये पोहोचले आहोत। यापूर्वी मला काही एमसीक्यू चे आंसर करायचे आहेत। पहिला एमसीक्यू आपल्यासाठी आहे, मायक्रोमॉलिक्यूल वेट सांगायचं आहे मला, मॅक्रोमॉलिक्यूल याचे वेट सांगायचं आहे, मायक्रो आहे मॅक्रो। त्यानंतर नेक्स्ट आहे की आपण लिव्हिंग टिश्यू घेतलो, पोर्टल मोर्टल आणि पिस्टल मध्ये ऍड केल्यानंतर त्यामध्ये आपण ट्रायक्लोरो ऍसिटिक ऍसिड ऍड केल्यानंतर आपल्यास दोन फ्रॅक्शन मिळालं। त्या दोन फ्रॅक्शनची नाव आपल्याला सांगायचं आहे। तर सुरू करूया आपण बायोमॉलिक्यूल लेक्चर नंबर 3। मायक्रोमॉलिक्यूल्स की बायोमॉलिक्यूल मध्ये दोन प्रकारचं, ऑन द बेसिस ऑफ वेट बायोमॉलिक्यूल्स आर टू टाइप, मायक्रोमॉलिक्यूल्स लेस दॅन 1000 डॉल्टन, मॅक्रोमॉलिक्यूल मोर दॅन 1000 डॉल्टन। 1000 डॉल्टन इज इक्वल टू 1 हायड्रोजन ऍटम। देर आर स्मॉल साईज, मायक्रोमॉलिक्यूल्स आर स्मॉल साईज, केमिकल लो मॉलिक्युलर वेट, हाय सोल्युबिलिटी। दीज आर फॉलोइंग टाइप्स, स्मॉल कार्बोहायड्रेट, एल्डोलेज अँड कीटोज। तर आपल्याला या ठिकाणी कार्बोहायड्रेट दोन प्रकारचे पाहायला मिळतात, एल्डोलेज अँड कीटोज, आणि त्यांच्या डेरिव्हेटिव्ह आपल्याला पाहायला मिळतात। तर पहिल्या बघा या ठिकाणी एल्डोलेज हॅव टर्मिनल अल्डिहाइल ग्रुप। जर टर्मिनलला सी एच ओ ग्रुप असेल, टर्मिनल म्हणजे वरच्या भागाला, तर काय असणार तो एल्डोलेज। कार्बोहायड्रेट कुठला असणार ती शुगर, एल्डोलेज। एक्झाम्पल आहे ग्लुकोज, रायबोज, झायलोज, ग्लिसरॅल्डिहाइड अँड गॅलेक्टोज। कीटोज, द कीटोज हॅव इंटरनल, जर इंटरनल तुम्हाला सीओ ग्रुप, इंटरनल कीटो ग्रुप, एक्झाम्पल आहे फ्रुक्टोज, रायबुलोज, झायलोज, डिहायड्रो ऍसिटोन। याचा अर्थ तुम्हाला शुगर दोन प्रकारची आहे, एल्डोलेज शुगर ज्याच्या टर्मिनलला अल्डिहाइल ग्रुप सी एच ओ आहे, कीटोज इंटरनल कीटोन ग्रुप तुम्हाला पाहायला मिळत आहे सीओ। आणि याची एक्झाम्पल आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत। बघा आपण या ठिकाणी, तर या ठिकाणी बघा या आहेत, तर पहिल्या याच्यामध्ये बघा की टर्मिनलला तुम्हाला सी एच ओ दिसालाय, टर्मिनलमध्ये तुम्हाला सी एच ओ दिसालाय म्हणजे अल्डिहाइड आहे, आणि तुम्हाला इंटरनल मध्ये सीओ दिसालाय, कीटॉन ग्रुप दिसालाय म्हणजे कीटॉन, म्हणजे काय म्हणणार, कीटॉनचं एक्झाम्पल आहे डिहायड्रोजेस, रायबुलोज, फ्रुक्टोज। एल्डोलेजला काही आहे, टर्मिनलला सी एच ओ, सी एच ओ एक्झाम्पल ग्लिसरॅल्डिहाइड, रायबोज, ग्लुकोज अँड गॅलेक्टोज। आता या ठिकाणी तीन कार्बनवाला आहे, पेंटो 5 कार्बन, हेक्झो 6 कार्बन। तर आपल्याला कार्बोहायड्रेट एक फॉर्म्युला आहे बघा की 1:2:1। जर तुम्हाला सी कार्बन, एच हायड्रोजन आणि ओ ऑक्सिजन यांचा रेशो 1:2:1 असेल तर ते काय म्हणणार, कार्बोहायड्रेट। एक फॉर्म्युला आहे बघा की सी एन एच टू एन, जेवढा तुम्ही कार्बन घेताय तेवढाच तुम्ही एच टू ओ घेतला तर काय म्हणणार, कार्बोहायड्रेट, हायड्रेट्स ऑफ कार्बन। समजा एन ची व्हॅल्यू कार्बन नंबर एन तुम्ही 6 घेतला तर सी 6H12O6 म्हणजे काय झालं, 1:2:1 म्हणजे हा झाला ग्लुकोजचा फॉर्म्युला, हा झाला ग्लुकोजचा फॉर्म्युला।
जेवढं कार्बन आपण घेतोय तेवढंच तुम्ही काय करायचं आहे, कार्बन नंबर जे म्हटले तेवढंच काय करायचं आपल्याला या ठिकाणी वॉटर मॉलिक्यूल ऍड करायचं. तर आपल्याला जे प्रॉडक्ट बनते त्याला म्हणतोय कार्बोहायड्रेट. कार्बोहायड्रेट्स आर ऑल्सो कॉल्ड सॅक्राइड. सॅक्राइड मीन्स शुगर. कार्बोहायड्रेट काय म्हणते आपण, सॅक्राइड. सॅक्राइड्स आर टू शुगर विच मीन्स मायक्रो मॉलिक्युलर कार्बोहायड्रेट आर स्वीट टेस्ट. जर कार्बोहायड्रेट आपण या ठिकाणी बघा की आपण ब्रेड किंवा चपाती भाकरी खाल्ल्यानंतर थोड्या काळानंतर ती स्वीट लागत्या, गोड लागत्या, याचा अर्थ कार्बोहायड्रेट स्वीट टेस्ट मध्ये काय आहे, स्वीट आहे या ठिकाणी, गोड आहे. आणि वॉटर सोल्युबल आहे, वॉटर सोल्युबल आहे. आता एक प्रश्न आला इथं सॅक्राइड. सॅक्राइड मीन्स शुगर. आता ही जी शुगर असत्या तर वन शुगर असेल, वन शुगर असेल तर मोनो, टू शुगर असेल तर डाय सॅक्राइड, त्यानंतर तीनच्या पुढं नाईनच्या पर्यंत ओलिगो, ओलिगो, आणि टेनच्या अभाव असेल तर पॉली. तर आता मला एक सांगायचं आहे ऑलिगो सॅक्राइड, ऑलिगो सॅक्राइड सेल मेम्ब्रेन मध्ये, सेल मेम्ब्रेन कुठं पाहायला मिळत्या, सेल मेम्ब्रेन मध्ये कार्बोहायड्रेट शुगर तुम्हाला इनर किंवा आउटर या ठिकाणी कुठं पाहायला मिळते हे मला आन्सर करायचं आहे. तर नेक्स्ट या ठिकाणी घ्या मोनोसॅक्राइड वन शुगर मॉलिक्यूल, डायसॅक्राइड टू शुगर मॉलिक्यूल, ऑलिगोसॅक्राइड थ्री टू नाईन शुगर मॉलिक्यूल, मोर दॅन टेन मॉलिक्यूल पॉलिसॅक्राइड. स्मॉल कार्बोहायड्रेट हे गोड असून पाण्यामध्ये काय होणार, डिझॉल्व होत्यात, सोल्युबल इन वॉटर या ठिकाणी म्हटलं जाते. तर आपल्यासमोर या ठिकाणी हनी, हनी आहे, या ठिकाणी मध दिसतोय आपल्याला, हा काय करतोय वॉटरमध्ये डिझॉल्व झालेला आहे, टेस्टमध्ये स्वीट आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी टर्मिनलला सी एच ओ आहे, म्हणजे हा काय असणार, अल्डिहाइड असणार. टर्मिनलला तुम्हाला सी एच ओ असेल तर हा अल्डिहाइड. ग्लुकोज काय आहे, अल्डिहाइड ग्रुपमध्ये मिळणार. एक चार्ट तुमच्या समोर आहे बघा. मोनोसॅक्राइड मीन्स वन शुगर, डाय मीन्स टू, पॉली मीन्स मेनी. आता ह्या ठिकाणी ऑलिगोसॅक्राइड हिचं दिलेलं नाही आहे. एक्झाम्पल बघा, मोनोसॅक्राइड ग्लुकोज फ्रुक्टोज गॅलॅक्टोज पेंटो शुगर, डायसॅक्राइड माल्टोज सुक्रोज लॅक्टोज, पॉलिसॅक्राइड स्टार्च ग्लायको सेल्युलोज अँड ग्लायकॉन. आता मला सांगते आपल्याला की सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ, सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ हे सांगायचं आहे मला. सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ, हा एक चार्ट आहे बघा. आपण या ठिकाणी नोटबुक मध्ये लिहू शकतोय कार्बोहायड्रेट मोनो वन शुगर, एक्झाम्पल ग्लुकोज फ्रुक्टोज गॅलॅक्टोज, डाय टू शुगर मॉलिक्यूल एकत्र येणार, हा एक शुगर मॉलिक्यूल, हा एक शुगर मॉलिक्यूल एकत्र येणार, डाय सॅक्राइड एक्झाम्पल सुक्रोज लॅक्टोज अँड माल्टोज, त्यानंतर ऑलिगो रॅफिनोज स्टार्चोज अँड पॉलिसेक्राइड आहे स्टार्च ग्लुकोन अँड सेल्युलोज. तर लॅक्टोज जे आहे, लॅक्टोजला आपण मिल्क शुगर म्हणतोय, आपण लॅक्टोजला मिल्क शुगर, जे मिल्क आहे त्यामध्ये शुगर आहे त्याला लॅक्टोज. त्यानंतर सुक्रोज, सुक्रोज जे आहे टेबल शुगर किंवा आपण शुगर केन जे आपण घरी वापरतोय शुगर त्याला सुक्रोज म्हटलंय. फ्रुक्टोज, फ्रुक्टोज ही या ठिकाणी फ्रूट मधून जी फळं असतात, पिकलेली जी फळं असतात त्यामध्ये शुगर आहे ती फ्रुक्टोज असतात. लक्षात ठेवा की पिकलेली फळं ही एखाद्या स्वीट पदार्थापेक्षा, बर्फीपेक्षा किंवा लाडूपेक्षा आपल्याला पिकलेली फळं खायला आवडतात कारण त्यामध्ये फ्रुक्टोज पाहायला मिळते. ग्लुकोज, ग्लुकोज जे आहे ब्लडमध्ये जी काही शुगर आहे त्याला आपण या ठिकाणी ग्लुकोज म्हणतोय. ओके, आता हा चार्ट तुम्हाला काय करायचा आहे, लिहून ठेवायचा आहे. देअर आर ॲज फॉलोज मोनोसॅक्राइड. आता पहिला
ट्रायोज, ट्रायोज म्हणजे तीन कार्बन असणारा. एक्झाम्पल आहे ग्लिसेरा, डायहायड्रॉक्स ॲसिटोन, टेट्रा फोर कार्बन असणारा, इरेथ्रोज थायरोज, पेंटो फाईव्ह कार्बन असणारा, रायबुलोज रिबुलोज झायलोज रिबुलोझायलोज, ॲरिबिनोज, हेक्झो सिक्स कार्बन असणारा, ग्लुकोज फ्रुक्टोज गॅलॅक्टोज, मॅनरोज अँड हॅप्टो सेवन सेवन कार्बन असणारा, हॅप्टोज सुडो हॅप्टुलोज. हे एक्झाम्पल आपल्याला काय करायचे आहेत लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघूया आपण. तर या ठिकाणी ग्लुकोज दिसते तुम्हाला, तर या ठिकाणी ग्लुकोज वर बघितलं असेल की या दोघांच्या मध्ये बघा सिक्स वन टू थ्री फोर फाय सिक्स सिक्स साइडेड रिंग दिसते आम्हाला. अँड गॅलप त्यानंतर फ्रुक्टोज मध्ये वन टू थ्री फोर फाय फाईव्ह साइडेड रिंग पाहायला मिळते. याचा अर्थ काय होणार, ग्लुकोज अँड गॅलॅक्टोज मध्ये सिक्स साइडेड रिंग आहे अँड फ्रुक्टोज मध्ये तुम्हाला फाईव्ह साइडेड रिंग आम्हाला पाहायला मिळते. ऑल मोनोसॅक्राइड, मोनो मीन्स वन शुगर असणारा, मोनोसॅक्राइड हॅव असिमेट्री असिमेट्री कार्बन, हेन्स डेस्ट्रोटेट्री और लिओटेट्री. मोस्ट ऑफ मोनोसॅक्राइड डी आयसोमरेज, जे मोनोसॅक्राइड आहेत मोस्ट ऑफ तुम्हाला डी आयसोमरेज म्हणजे डेस्ट्रोटेट्री आयसोमरेज आपल्याला पाहायला मिळतात. तर काय होते बघा की ऑल मोनोसॅक्राइड असिमेट्री मॉलिक्यूल, असिमेट्री म्हणजे एखादा यांची बॅलन्सही तुम्हाला पाहायला मिळणार नाही आहे. फॉर एक्झाम्पल बघा, असिमेट्री मॉलिक्युल्स म्हणजे फॉर एक्झाम्पल कॅपिटल लेटर ए, कॅपिटल लेटर आपण ए काढलं, हे कॅपिटल काय आहे सिमेट्रिकल लेटर आहे, पण मिरर इमेज जी पाहिली तर मिरर इमेज मध्ये तुम्हाला काय दिसते बघा असं दिसतंय, म्हणजे या ठिकाणी सिमेट्री दिसाली आपण सिमेट्रिकल सिमेट्रिकल. हे कॅपिटल ए की तुम्ही कॅपिटल ए मिरर कॉपी पाहिला तरी तुम्ही तुम्हाला सिमेट्री पाहायला मिळणार, पण कॅपिटल बी याची मिरर कॉपी काय येणार बघा अशा प्रकारे येणार, आणि याचा अर्थ या ठिकाणी असिमेट्रिकल पाहायला मिळणार. कॅपिटल बी घेतलं तर त्याची मिरर इमेज तुम्हाला अशी दिसणार, याचा अर्थ ही ए सिमेट्रिकला शो करणार. ऑप्टिकल आयसोमरेज मॉलिक्यूल, दोन्ही भाग समान असणार, ऑप्टिकल आयसोमरेज जे मॉलिक्युल्स आहेत त्यांचे दोन्ही भाग तुम्हाला समान पाहायला मिळणार, मॉलिक्युल बॅलन्स पाहायला मिळणार आणि सर्व केमिकल एक समान डिस्ट्रीब्युशन झालेले पाहायला मिळणार. बघा मी काय म्हणतो बघा, ऑप्टिकल आयसोमरेजचे सगळं बॅलन्स, फॉर एक्झाम्पल मिथेन CH4 ला काय म्हणते सी बॅलन्सी हायड्रोजन, बघा हायड्रोजन हायड्रोजन हायड्रोजन, याचा अर्थ काय येणार मिथेन इज अ सिमेट्रिकल मॉलिक्युल, मिथेन इज अ सिमेट्रिकल. परंतु असिमेट्रिकल मॉलिक्युल मध्ये ऑप्टिकल आयसोमरेज पाहायला मिळत नाही, असिमेट्रिकल मॉलिक्युल मध्ये, म्हणजे याचा अर्थ मोनोसॅक्राइड हॅव असिमेट्रिकल बिकॉज दे आर नॉट फाउंड ऑप्टिकल ऑप्टिकल आयसोमरेज आयसोमरेज. आणि मिथेन काय आहे बघा सिमेट्रिकल आहे, तिची कार्बनची चारही बॅलन्सही आपल्याला पाहायला मिळते, हायड्रोजन न रिप्लेस करून ठेवल्या. तर बघा ग्लुकोज काय दिसते बघा आपल्याला, ग्लुकोज काय आहे टर्मिनल अल्डिहाइड आहे, म्हणजे या ठिकाणी अल्डिहाइड ग्रुपमध्ये. त्यानंतर ग्लुकोजमध्ये तुम्हाला ओ एच हायड्रॉक्स ग्रुप आणि एल ग्लुकोजचा ओ एच हायड्रॉक्स ग्रुप यामध्ये फरक आहे. डी ग्लुकोज एल ग्लुकोज म्हटलं म्हणजे डेस्ट्रो, काय म्हटलं डेस्ट्रोटरी ग्लुकोज आणि एल म्हणजे लिओटरी ग्लुकोज, या दोन्हीमध्ये हायड्रॉक्स ग्रुपची बघा अपोजिट सायल आपल्याला ओ एच हायड्रॉक्स ग्रुप पाहायला मिळते. डेरिव्हेटिव्ह ऑफ मोनोसॅक्राइड, मोनोसॅक्राइडचे डेरिव्हेटिव्ह म्हणजे मोनोसॅक्राइडपासून काय काय बनलेले आहेत त्या डेरिव्हेटिव्ह, डी ऑक्सी रायबोज फॉर्म बाय
डी ऑक्सिजनेशन ऑफ रायबो शुगर, रायबो शुगर मधून एक ऑक्सिजन काय होते बाहेर जातोय तर बनते डी ऑक्सी रायबो शुगर. इट इज इम्पॉर्टंट कंपोनेंट ऑफ डीएनए, डीएनए मध्ये जी शुगर आहे तिला म्हणतो आपण डी ऑक्सी रायबो शुगर. एमिनो शुगर, मोनोसायक्राइड हॅव एमिनो ग्रुप, मोनोसायक्राइड हॅव एमिनो ग्रुप. एक्झाम्पल ग्लुकोसॅमाइन, गॅलॅक्टोसॅमाइन. शुगर ऍसिड, एस्पॉर्बिक ऍसिड, ग्लुकोनिक ऍसिड आणि गॅलॅक्ट्रॉनिक ऍसिड. दीज आर द डेरिव्हेटिव्ह्स ऑफ मोनोसॅक्राइड. वेन टू मोनोसॅक्राइड जॉईन टुगेदर, काय म्हटले, मोनो म्हणजे वन, दोन शुगर मॉलिक्युलला जोडण्यासाठी, दोन शुगर मॉलिक्युलला जॉईंट होण्यासाठी सी ओ सी कुठला बॉन्ड होणार, सी ओ सी बॉन्ड बनला जातोय, याला आपण म्हणतोय ग्लायकोसिडिक बॉन्ड, व्हेरी व्हेरी आय एम पी. दोन व्हेन टू मोनोसॅक्राइड जॉईन टुगेदर बाय ग्लायकोसिडिक बॉन्ड सी ओ सी बॉन्ड वन अँड टू. दोन शुगर मॉलिक्युलना एकत्र होण्यासाठी एक बॉन्ड बनला जातो, या बॉन्डला आपण काय म्हणतोय ग्लायकोसिडिक बॉन्ड, बरोबर आहे. आता ग्लायकोसिडिक बॉन्ड बनतोय कसा बघा, तर केमिस्ट्री मध्ये म्हटलं जाते डिहायड्रेशन सिंथेसिस किंवा कंडेन्सेशन, म्हणजे काय झालं बघा, हा एक मॉलिक्युल आहे, हा शुगर मॉलिक्युल आहे, हा शुगर मॉलिक्युल आहे, ह्या शुगर मॉलिक्युलचा पहिला कार्बन नंबर वन, दुसऱ्या शुगर मॉलिक्युलचा कार्बन नंबर फोर, ह्यांच्यामध्ये काय होणार, या ठिकाणी एकत्र येणार एच टू वॉटर, वॉटर बाहेर पडणार आणि अल्फा वन फोर ग्लायकोसिडिक बॉन्ड होणार, काय होणार, अल्फा वन फोर ग्लायकोसिडिक बॉन्ड आपल्याला पाहायला मिळते. याचा अर्थ दोन मोनोसॅक्राइडमध्ये जो बॉन्ड बनला आहे त्याला काय म्हटलं आपण ग्लायकोसिडिक बॉन्ड, काय म्हटलं आपण ग्लायकोसिडिक बॉन्ड असं म्हटलं जाते. आणि यावेळी वॉटर मॉलिक्युल बाहेर पडले असते म्हणून याला डिहायड्रेशन सिंथेसिस म्हटलं जाते, लक्षात ठेवा. काही वेळा तुम्हाला विचारतील की दोन शुगर मॉलिक्युल मध्ये जो बॉन्ड बनतोय त्याला ग्लायकोसिडिक बॉन्ड म्हणतात, परंतु आपण अल्फा वन फोर ग्लायकोसिडिक बॉन्ड असा आन्सर करायला पाहिजे. त्यानंतर पेंटोज, पेंटोजचा अर्थ काय ना, फाईव्ह कार्बन, सॉरी पेंटो मीन्स फाईव्ह कार्बन, हेक्झो सिक्स कार्बन. पेंटो अँड हेक्झो आर मोस्ट शुगर इन सेल, आपल्या सेलमध्ये पेंटो शुगर आणि हेक्झो शुगर पाहायला मिळत्या. हेक्झो म्हणजे ग्लुकोज होती, पेंटोज मध्ये डीएनए ची रायबो शुगर आहे. दिस मे बी एक्झिट ओपन एज वेल एज रिंग फॉर्म, तर ही जी पेंटो शुगर आहे, हेक्झो शुगर आहे, ही ओपन फॉर्म मध्ये म्हणजे लिनियर मध्ये पाहायला मिळत्या आणि रिंग फॉर्म मध्ये पाहायला मिळत्या. रिंग फॉर्म मध्ये असल्यानंतर ती मोस्ट स्टेबल राहत्या. मी काय म्हणाले की रिंग फॉर्म मध्ये असेल तर काय म्हणणार, ती मोस्ट स्टेबल. आता पहिली इमेज बघा, पहिल्या इमेज मध्ये जे ग्लुकोज आहे लिनियर आहे, लिनियर फॉर्म मध्ये काही आहे अरेंज आहे. जेव्हा याला वॉटर मध्ये मिक्स केलं तर काय आला, तो रिंग फॉर्म मध्ये कन्वर्ट झाला. लक्षात ठेवा, लिनियर फॉर्म रिंग फॉर्म मध्ये कन्वर्ट होऊ शकते आणि कन्वर्ट रिंग फॉर्म परत या ठिकाणी लिनियर फॉर्म मध्ये कन्वर्ट होऊ शकते, बट रिंग फॉर्म इज मोर स्टेबल दॅन लिनियर फॉर्म. इम्पॉर्टंट गोष्ट काय सांगते बघा, रिंग फॉर्म इज प्रेझेंट इन ऍक्वस, ऍक्व म्हणजे काय आहे, या ठिकाणी वॉटर. तर काय म्हटलं जाते बघा की रिंग फॉर्म जी आहे, रिंग फॉर्म प्रेझेंट इन ऍक्वस. जर तुम्ही हे लिनियर फॉर्म ग्लुकोज आहे, बरोबर आहे, तुम्ही जर एकत्र केला वॉटर मध्ये आणला तरी काय होणार, रिंग बनली जाते. काय बनली जाते, रिंग बनली जाते. ओके, समजून घ्या प्रयत्न काय येते का, आपण प्रयत्न करूया. आपण आता तुम्हाला या ठिकाणी एक दिसाले अल्फा डी ग्लुकोज आणि बीटा डी ग्लुकोज, तर ह्या याच्याकडे थोडं लक्ष देत आहे का बघा. अल्फा डी ग्लुकोज आता काय दिसाले, या दोन्ही इमेज मध्ये फरक काय सांगा, एक मिनिट पॉज करा, या दोन्ही मध्ये काय फरक दिसालाय पॉज करून बघा. ओके, तुम्हाला समजलं की कार्बन नंबर वन बघा, हा कार्बन नंबर वन बघा,
आणि हा कार्बन नंबर वन बघा. ओएच ग्रुपचा फरक आहे, या ठिकाणी हायड्रॉक्स ग्रुप खाली दिसतोय आणि इथं हायड्रॉक्स ग्रुप वर दिसते कार्बन नंबर. आणि एवढ्यामुळं ग्लुकोज काय झाला, एक अल्फा डी ग्लुकोज बनला आणि दुसरा बीटा डी ग्लुकोज बनला. मग याचा उपयोग काय झाला, एक लक्षात ठेवा, सेल्युलोज, सेल्युलोज इज अ, एक प्रश्न येतोय, सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ अल्फा डी ग्लुकोज, पॉलिमर ऑफ अल्फा डी ग्लुकोज. ह्या छोट्याशा फरक मुळे काय झाला की सेल्युलोज बनलं आणि बीटा, तर स्टार्च, स्टार्च जे आहे, स्टार्च एस टी ए आर सी एच, स्टार्च इज द पॉलिमर ऑफ बीटा डी ग्लुकोज. या छोट्याशा फरक मुळे अल्फा डी ग्लुकोज पासून काय बनलं, सेल्युलोज बनलं आणि बीटा डी ग्लुकोज पासून स्टार्च बनलं. काय लिहून घ्या, सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ बीटा डी ग्लुकोज. सॉरी जरा असं गफलत झाल्या, परत एकदा मी सांगतो, जरा परत एकदा बघा, थोडीशी गफलत आपली. तर काय झालं बघा, सेल्युलोज, मी जरा गडबड करतोय, सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ बीटा, सेल्युलोज इज पॉलिमर ऑफ बीटा, लक्षात ठेवा. मग अशी मी अल्फा म्हटलं होतं, सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ बीटा डी ग्लुकोज. अँड स्टार्च, एस टी ए आर सी एच, स्टार्च इज अ पॉलिमर ऑफ, स्टार्च इज अ पॉलिमर ऑफ, पॉलिमर ऑफ अल्फा डी. आता लिहून घ्या, सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ बीटा डी ग्लुकोज, स्टार्च इज अ पॉलिमर ऑफ अल्फा डी ग्लुकोज. आता काय झालं बघा की अल्फा आणि बीटा या ग्लुकोज मध्ये फरक इतकाच होता की कार्बन नंबर वन जो आहे या ठिकाणी हायड्रॉक्स इजी प्लेस मध्ये, लक्षात लक्षात ठेवा, समजलं काय बघा, परत सांगू, सेल्युलोज, सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ बीटा डी ग्लुकोज, स्टार्च इज अ पॉलिमर ऑफ अल्फा डी ग्लुकोज. ओके बर, पुढे घेऊ आपण. तर काय दिले बघा, म्युटरेशन, चेंज इन स्पेसिफिक रोटेशन अल्फा बीटा एनोमर एक्वस. काय बोलले की अल्फा, अल्फा डी ग्लुकोज हा बीटा डी ग्लुकोज मध्ये कन्वर्ट होऊ शकतोय, बीटा डी ग्लुकोज अल्फा डी ग्लुकोज मध्ये कन्वर्ट होऊ शकते इन एक्वस सोल्युशन म्हणजे वॉटर मध्ये. आणि ह्या टर्मला म्हणायचं म्युटा रोटेशन, याला म्हणायचं म्युटा रोटेशन. अल्फा ग्लुकोज व्हेन हायड्रॉक्स ग्रुप इज ऑन अपोजिट साइड ऑफ सी एच सी एच टू ओ एच, बीटा डी ग्लुकोज हायड्रॉक्स ग्रुप सेम साइड ऑफ सी एच सी एच टू सी एच टू ओ एच ग्रुप. बघा या ठिकाणी ग्लुकोज हा काय आहे, टर्मिनलला सी एच ओ आहे म्हणजे अल्डिहाइड, मधी कीटॉन ग्रुप आहे म्हणजे कीटोज, म्हणजे ग्लुकोज काय आहे, अल्डिहाइड शुगर आहे, फ्रुक्टोज आहे, कीटोज. आता फ्रुक्टोज गॅलॅक्टोज मध्ये आपण बघूया, आपण काय पाहायला बघा, फ्रुक्टोज गॅलॅक्टोज बघतोय आपण, रायबोज फाईव्ह कार्बन वाली डिहायड्रो, बरोबर आहे. तर एक बघ्या, रायबो आर एन एची जी शुगर आहे, आर एन ए याची शुगर आहे रायबो शुगर, हा ही काय आहे, फाईव्ह कार्बन आहे. तर इथं बघा, त्यानंतर डीएनए, डीएनएची शुगर जी आहे, डी एन ए शुगर आहे डी ऑक्सी रायबो शुगर. या दोन्ही इमेज मध्ये फरक काय दिसतोय बघा, बघा दोन्ही मध्ये फरक काय, तर या दोन्हीमध्ये इमेज मध्ये फरक काय सांगा. तुम्ही म्हटला डी ऑक्सी डीएनएची शुगर आहे, ही काय आहे डीएनएची शुगर आहे तुम्ही म्हणताय, हा डीएनए, आणि ही आर एन एची शुगर आहे. या दोन्हीमध्ये फरक काय सांगा जरा, बरोबर. कार्बन नंबर टू वर बघा, या ठिकाणी ओएच ऑक्सिजन नाही आहे, पण तो रायबोमध्ये कार्बन नंबर टू वर हायड्रॉक्स ग्रुप आहे. आणि एवढ्या फरक मुळं काय झालेलं आहे, चेंज पाहायला मिळते. लक्षात ठेवा, डीएनएची शुगर कुठली आहे, डी ऑक्सी रायबो,
आरएनए ची शुगर राइबो शुगर, इन डीऑक्सी राइबो शुगर वन ऑक्सीजन इज लेस, बघा एक ऑक्सीजन काय होते कार्बन मधन लेस होतोय, हे जरा कट करतो हे काय कामाचं नाही। आता जो बघा एक शब्द आलाय फाइव साइडेड रिंग, राइबो काय बघा फाइव वन टू थ्री फोर फाइव, ह्याला काय म्हणायचं फाइव साइडेड रिंग, फाइव साइडेड रिंग इज कॉल्ड फ्युरोनोज, फाइव साइडेड रिंग यालाच म्हणतो आपण फायरनोज किंवा फ्युरॉन्स म्हटले जाते। आणि सिक्स सिक्स साइडेड रिंग याला म्हणतोय पेरॉन्स म्हटले जाते। लक्षात ह्या इमेज तुम्हाला या ठिकाणी कामाला पडतात मुलांना, लक्षात ठेवा फाइव साइडेड वन टू थ्री फोर फाइव सिक्स, वन टू थ्री फोर फाइव सिक्स, फ्युरॉन्स मीन्स फाइव साइडेड, फेरॉन्स मीन्स सिक्स साइडेड। आता झालं मोनो पूर्ण झाल्यानंतर आपण काय करूया डाय बघूया, डाय म्हणजे दोन बरोबर आहे, डाय सॅक्राइड टू मोनोसॅक्राइड जॉईन टुगेदर, दोन शुगर काय येणार एकत्र येणार आणि तिसरी शुगर बनली त्याला म्हणतो आपण डाय। फॉर एक्झाम्पल ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज काय बनली सुक्रोज, ग्लुकोज प्लस ग्लुकोज काय बनली माल्टोज, ग्लुकोज प्लस गॅलेक्टोज काय बनली लॅक्टोज। हे चार तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे, सुक्रोज कशी बनल्या ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज, माल्टोज ग्लुकोज प्लस ग्लुकोज, लॅक्टोज ग्लुकोज प्लस गॅलेक्टोज। ओके हा चार्ट लक्षात ठेवा। तर एक इथं तुम्हाला पार मिळेल, एक स्ट्रक्चर आपल्याला पार मिळते सेलो, नाव आहे सेलो बॉईल, सिलो सिलो बॉईल्स काय होते बघा, तर काय या ठिकाणी होते की सेलो बॉईल मॉलिक्युल केवळ सेल्युलोजचं डायजेशन करतात, मग माहिती आहे सेल्युलोज इज अ सेल्युलोज इज द पॉलिमर ऑफ बीटा डी ग्लुकोज बरोबर आहे। आता सेल्युलोज केवळ काय होणार सेल्युलोजचं डायजेशन करणार की सेल्युलोजवर या सेल्युलोजवर मायक्रोब काम करतात आणि काय करतात की या ठिकाणी सेल्युलोज बनते आणि सेल्युलोज नंतर ग्लुकोज बनते। याचा अर्थ तुम्हाला इंटरमिडिएट शुगर एक पाहायला मिळते। मी परत एकदा सांगतो बघा की काय झालंय सेल्युलोज, सांगा बघू सेल्युलोज इज अ पॉलिमर ऑफ बीटा डी ग्लुकोज, जे रुमिनेट असतात रुमिनेट म्हणजे काय चरणारे बफेलोज काऊज वगैरे ते काय करतात ग्रास खात्यात गवत खात्यात, तर यांच्या बॉडीमध्ये काय केलं सेल्युलोज, हे सेल्युलोजनं काय केलं की मायक्रोब मायक्रोबनं त्यावर रिॲक्शन केली बॅक्टेरियानं त्यांच्या स्टमकमध्ये रुमिनेटमध्ये आणि तिने काय केलं की सेलो बॉईल तयार केलं, काय तयार केलं सेलो बॉईल, आणि या सेलो बॉईल नंतर काय बनलं ग्लुकोज। म्हणजे याचा अर्थ नेचरमध्ये तुम्हाला सेलो बॉईल हे मिळणार नाही, जे रुमिनेट आहेत जे चरणारे बफेलोज आहेत काऊज आहेत त्यांच्या रुमिनेट म्हणजे इंटेस्टाईनमध्ये तुम्हाला सेल्युलोजचं डायजेशन होताना काय होते सेलो बॉईल्स मिळते आणि मग ग्लुकोज बनते। लक्षात ठेवा की ॲनिमलमध्ये बीटा बीटा बॉन्ड तोडणारे बीटा बॉन्ड तोडणारे केमिकल बनत नाही म्हणून आपण सेल्युलोजचं पाचन करू शकत नाही। मग आपण म्हणणार आपण जे काही लेफी व्हेजिटेबल खातोय पालेभाज्या खातोय म्हणतोय पालेभाज्या याचं काय होतंय, तर ह्याच सुद्धा काही आहे सेल्युलोज आहे पण याचं आपण पाचन करू शकत नाही, तर याचं काय होतंय डायजेशनमध्ये काय होणार फायबर म्हणून उपयोग होतोय, फायबर म्हणजे जे काही स्टूल आहे मल जे आहे ते पास होण्यासाठी हेल्प केला जातोय। आपण ज्या काही पालेभाज्या खातोय ना वेगळ्या मेथीची भाजी वगैरे पालक भाजी त्याचा त्यातला सेल्युलोज आपण डायजेस्ट करू शकत नाही आहे,
ह्यूमन बीइंग मध्ये बीटा बॉन्ड तोडणारे केमिकल नाहीत, लक्षात ठेवा. थोडीशी एक्स्ट्रा माहिती मी सांगायचा प्रयत्न करतोय. बघा तर या ठिकाणी सेल्युलोज मध्ये काय झालंय बघा की ह्यामध्ये सुद्धा काय आले बीटा 1,4 ग्लायकोसिडिक बॉन्ड बनतोय, बरोबर आहे, बीटा 1,4 ग्लायकोसिडिक बॉन्ड. त्यानंतर आपल्याला दिसतंय बघा या ठिकाणी माल्टोज, माल्टोज मध्ये काय होणार बघा, माल्टोज काय आहे, ग्लुकोज प्लस ग्लुकोज, हा ग्लुकोज हा ग्लुकोज, 1,4 अल्फा 1,4 अल्फा 1,4 ग्लायकोसिडिक बॉन्ड, कुठला बनला, अल्फा 1,4 ग्लायकोसिडिक बॉन्ड, हा मर्क अल्फा 1,4 ग्लायकोसिडिक बॉन्ड. दोन ग्लुकोज मॉलिक्यूल एकत्र येणार, ग्लायकोसिडिक बॉन्ड होणार या ठिकाणी अल्फा 1,4, कार्बन नंबर 1 आणि कार्बन नंबर 4 यांच्यामध्ये बॉन्ड होणार. सुक्रोज, ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज, ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज यांच्यामध्ये 1,2 अल्फा 1,2 ग्लायकोसिडिक बॉन्ड पाहायला मिळणार. सुक्रोज काय होणार, ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज यांच्यामध्ये 1,2 काय म्हटलं आपण, ग्लायकोसिडिक बॉन्ड पाहायला मिळणार. त्यानंतर लॅक्टोज, लॅक्टोज मध्ये या ठिकाणी काय आहे की हे जरा गॅलॅक्टोज आहे, ग्लुकोज प्लस, ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज, तर काय होते या ठिकाणी 1,4 काय म्हणते, 1,4 लिंकेज पायरी मिळते, 1,4 लिंकेज पायरी मिळते. तर काय वेळा बघा की ठराविक वर्षानंतर आपण लॅक्टोजचे पाचन करू शकत नाही, जसं एक ठराविक वय झाल्यानंतर आपण या ठिकाणी लॅक्टोज, कारण का आपली बॉडी बीटा बॉन्डला तोडणारे एन्झाईम तयार करत नाही, म्हणून बीटा डी ग्लुकोज, बीटा डी ग्लुकोजचं जे काही पॉलिमर आहे, एक्झाम्पल सेल्युलोज, आपण डायजेस्ट करू शकत नाही. लॅक्टोज एक ठराविक स्टेज नंतर आपण दूध है ना मिल्कचं पाचन करणं शक्य होत नाही आहे. लॅक्टोज, लॅक्टोज मध्ये काय आहे, बीटा डी गॅलॅक्टो, आता केमिस्ट्रीचं घेऊन बैठलं, बीटा डी गॅलॅक्टो पॅरनोज 1,4 अल्फा डी ग्लुकोफेरॉन्स, ग्लुको लॅक्टोजला म्हटलं आपण. ट्राय, आता काय होणार, तीन कार्बन येणार, किती येणार आहे, तीन कार्बन शुगर, ट्राय सॅक्राइड थ्री मोनोसॅक्राइड जॉईन टुगेदर. आता याचा आयएमपी आहे रॅफिनोज, ग्लुकोज स्पेलिंग जर चुकले, ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज, GALACTOSE ही स्पेलिंग जरा कट करा, ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज फ्रुक्टोज, तीन शुगर मॉलिक्युल एकत्रांतर रॅफिनोज बनले. इट फाउंड इन शुगर बीट, आपल्याला काय म्हणणार, शुगर बीट मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. ओके, थोडस चेक करूया आपण, छान वाटत असेल बघा, बर पुढे घ्या. आता लास्ट आयएमपी पॉइंट आहे का, स्वीटिंग इंडेक्स. आपल्या घरी आपण जे चहा करतो, चहा पितो ना, टी चहा, ती काय त्या शुगर केन, शुगर केन पासून काय होणार, आपण केन शुगर घेतोय, आपण केन शुगर म्हणजे उसापासून बनलेली, आणि याचा इंडेक्स काय करूया आपण या ठिकाणी 100 समजूया, काय आहे 100. आता बघा त्याचा इंडेक्स आपण 100 समजूया, आपल्या घरी जे शुगर आहे ती काय करूया 100 समजूया, आणि त्याच्यावर याचा स्वीटिंग इंडेक्स काढूया, म्हणजे काय होणार, माल्टोज 100 कमी आहे, कमी स्वीट राहणार, लॅक्टोज 16 कमी स्वीट आहे, ग्लुकोज 70 कमी स्वीट आहे, फ्रुक्टोज बघा आपल्या टेबल शुगर, घरात जी शुगर आहे त्याच्यापेक्षा फ्रुक्टोज मध्ये 170 दिसाले, याचा अर्थ म्हणून पिकलेली फळं आपल्याला खायला आवडतात. समजा मी तुम्हाला म्हटलं की या ठिकाणी स्वीट बर्फी वगैरे तुम्हाला दिलं, आपण एका डिशमध्ये तुम्हाला बर्फी वगैरे दिलं, काजू कतली स्वीट सगळं दिलं, आणि दुसऱ्या डिशमध्ये तुम्हाला गावा पेरू मँगो दिलं, ऍपल चिकू वगैरे तुम्हाला रिपेअर पिकलेली फळं दिलं, तर यापैकी तुम्ही कोणती खाणार, तर तुम्ही काय करणार, स्वीट पदार्थापेक्षा, स्वीटपेक्षा जे काही बर्फी वगैरेपेक्षा तुम्ही फ्रूट खाणार, कारण ते खाताना
तुम्हाला मधुर वाटणार, आनंद येणार, कारण त्यामध्ये काय आहे, फ्रुक्टोज आहे आणि 170 आहे. त्यानंतर सुक्रोज मध्ये काय आहे, वेळेमध्ये आपण एक प्रोटीन आहे, एक प्रोटीन आहे त्याचं नाव आहे मोनोलिन. मोनोलिन इज अ प्रोटीन विच हॅव स्वीटिंग इंडेक्स आहे 2 लॅक. त्याचा स्वीटिंग इंडेक्स आम्हाला 2 लॅक पायल मिळते. प्रोटीन असून सुद्धा ते गोड आहे. आणि मोस्ट ऑलिगोसॅक्राइड इन सेल फाउंड, बघा तुम्हाला मी सारखं सांगतोय की सेल द युनिट ऑफ लाईफ, सेल द युनिट ऑफ लाईफ हा टॉपिककडे लक्ष ठेवा, ह्याचं चांगलं प्रकारे. मोस्ट ऑफ ऑलिगोसॅक्राइड इन सेल फाउंड इन सेल मेम्ब्रेन. तुम्हाला माहित आहे की सेल मेम्ब्रेनच्या आउटरला जे कार्बोहायड्रेट आहेत, जे शुगर आहेत, ते ऑलिगोसॅक्राइड आहेत. दीज आर प्रेझेंट आउटर साईड, बघा प्रेझेंट इन आउटर साईड ऑफ सेल मेम्ब्रेन. दीज बिहेव लाईक नेम टॅग, काय होणार की स्वतःचं ओळख नेम टॅग म्हणून काम करणार. सुक्रोज नॉन रिड्युसिंग, बऱ्याच वेळा आलाय प्रश्न, सुक्रोज काय आहे, नॉन रिड्युसिंग शुगर आहे. माल्टोज लॅक्टोज रिड्युसिंग. त्यानंतर झायलोज इज नॉन न्यूट्रेटिव्ह शुगर, इट इज नॉट हॅव्हिंग कॅलरी. आता लो कॅलरी ज्या लोकांना मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी शुगर मिळतात, त्यातनं कॅलरी काय मिळणार नाही, न्यूट्रिशन मिळणार नाही, अशा प्रकारचे स्वीटिंग तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर इम्पॉर्टंट लास्ट पॉइंट बघा, इरोथ्रोज इज रॉ मटेरियल फॉर सिंथेसिस लिग्निन, अँथ्रोसायनिन, टायरोसिन अमिनो ऍसिड, फिनाइल ऍलनिन अमिनो ऍसिड. रायबोज इज अ कंपोनंट ऑफ ATP, NADP, काय सांगितलं, ATP, NADP, FAD अँड RNA. गॅलॅक्टोज कंपोनंट ऑफ अगर अगर कल्चर. तर इथं या ठिकाणी आपला या ठिकाणी लेक्चर स्टॉप होते.